हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाइट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज बाइट्स विथ प्रणूमध्ये आपण आलेलो आहोत डीमार्टमध्ये। डीमार्टमध्ये ना दिवाळी शॉपिंगसाठी 100 रुपयाच्या आत खूप काय काय वस्तू आल्यात, अगदी 20 रुपयापासून। मी ना आज तुम्हाला त्या सगळ्या दाखवणार आहे। सगळ्यात पहिल्यांदा तर आपण ट्रॉली घेतली आणि निघालो शॉपिंगसाठी। तुम्हाला ना डीमार्टमध्ये भरपूर टी लाईट कॅन्डल पाहायला भेटेल। हे असे 99 रुपीज वाले पण पॅकेट आहेत आणि 159 रुपीज वाले सुद्धा आहेत। त्यानंतर ना अशा पद्धतीचे हे कॅन्डल होल्डर आहेत जे की 69 रुपीजला आहेत। त्याच्यामध्ये ना वेगवेगळे कलर सुद्धा आहेत। त्याच्यामध्ये आपण टी लाईट कॅन्डल ठेवू शकतो। तुम्हाला थोडंसं एक्सपेन्सिव्ह आणि युनिक काहीतरी पाहिजे असेल तर तुम्ही असं कमळाच्या फुलाचं कॅन्डल होल्डर पण घेऊ शकता। त्यानंतर हे पंतीसारखे कॅन्डल होल्डर आहेत जे की 39 रुपीजला आहेत। एक पीस तुम्हाला 39 रुपीजला भेटेल आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे। त्यानंतर ना डीमार्टमध्ये अशा रंगीबिरंगी रंगवलेल्या खूप साऱ्या पंत्या आहेत। ह्याच्यामध्ये ना खूप जास्त व्हरायटी आहे। अगदी 21 रुपयापासून स्टार्ट होणाऱ्या पंत्या तुम्हाला इथे मिळून जातील। घरात लावण्यासाठी काही डेकोरेटिव्ह आयटम हवे असतील तर अशा पद्धतीचे कॅन्डल होल्डर सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामध्ये आतमध्ये तुम्ही दिवा ठेवू शकता आणि हे कंदिलासारखे वाटतात। हे कुठेही घरामध्ये तुम्ही हँग करू शकता किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये हँग करू शकता। खूप छान वाटतात बघायला हे आणि एकदम रिच लुक देत आहेत हे। आता ते थोडे एक्सपेन्सिव्ह पडतात, तर त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीचे कंदील सुद्धा घेऊ शकता। ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कॅन्डल ठेवू शकता, हे स्वस्त आहेत। त्यानंतर अशा पद्धतीचे सुद्धा कॅन्डल होल्डर आहेत। ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत। ह्या टी लाईट कॅन्डल आहेत डीमार्टमध्ये वेगवेगळ्या कलरच्या। 20 रुपयाला एक कॅन्डल आहे। ह्या सेलवरच्या कॅन्डल असतात आणि ह्या पण ना बऱ्याच टिकतात। मी बऱ्याच वेळा डीमार्टमधून ह्या कॅन्डल घेतल्यात, यावेळी सुद्धा घेतल्या होत्या। त्यानंतर ना इथे तुम्हाला प्युअर मातीचे दिवे सुद्धा मिळून जातील। 45 रुपयाला 5 पीस असे हे बॉक्समधले दिवे आहेत किंवा तुम्ही सुट्टे दिवे सुद्धा घेऊ शकता। आता पूजा वगैरे मांडण्यासाठी जर तुम्हाला चौरंग हवे असतील वुडनचे अशा पद्धतीचे डेकोरेटिव्ह वाले तर ते सुद्धा आहेत। डीमार्टमध्ये ना तुम्हाला अगणिक असे कॅन्डल होल्डर मिळून जातील खूप वेगवेगळ्या पद्धतीचे। हे अशा पद्धतीने काचेचे कॅन्डल होल्डर आहे, ज्यामध्ये तुम्ही टी लाईट कॅन्डल सुद्धा ठेवू शकता किंवा इतर काही डेकोरेटिव्ह पीस आयटम सुद्धा ठेवू शकता। मस्त छान छान असे फ्लावर्स ठेवू शकता। ह्या ज्या कलरवाल्या पंत्या तुम्ही पाहताय ह्या 21 रुपयापासून स्टार्टिंग आहेत। वेगवेगळ्या पद्धतीच्या पंत्या आहेत आणि वेगवेगळी प्राइस आहे। जसं की त्या 4 पंत्या 21 रुपयाला होत्या, ह्या 5 पंत्या 35 रुपयाला आहेत। ह्या मातीच्या पंत्या 49 रुपयाला आहेत बिना कलर केलेल्या। मग तुम्हाला पंतीमध्ये 2 पीस हवे असू दे किंवा 12 पीस 4 पीस 5 पीस वेगवेगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या वेगवेगळ्या आकाराच्या पंत्या इथे मिळून जातील। त्यानंतर ना ज्यांना रांगोळी काढता येत नसेल त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे। रांगोळीचे रंग फिल करण्यासाठी ते साचे आहेत। 79 रुपयाला आहेत 6 साचे। हे एक वेगळ्या पद्धतीचं कॅन्डल होल्डर आहे। घराच्या सजावटीसाठी अगदी छान छान अशा वस्तू शोधत असाल ना तर अगदी 20 रुपयापासूनच्या वस्तू तुम्हाला इथे मिळून जातील। इथे ना ह्या वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या कॅन्डल आहेत। अगदी मोठ्या अशा कॅन्डल 99 रुपीज ईच अशा आहेत आणि ह्याच्यामध्ये ना खूप वेगळे फ्रेग्रन्स आहेत। त्यानंतर ह्या अशा पद्धतीच्या सुद्धा कॅन्डल्स आहेत ज्या तुम्ही कोणत्याही कॅन्डल होल्डरमध्ये डिरेक्ट ठेवू शकता। 99 रुपीजला 6 पीस आहेत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे फ्लेवर आहेत। त्यानंतर ह्या 159 रुपीजला ना ग्लास कॅन्डल आहेत। ह्याच्यामध्ये ग्लास असतं आणि ग्लासमध्येच कॅन्डल असतं। ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे फ्लेवर आहेत। सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे आहेत तुपाचे दिवे। 299 रुपीजला तुम्हाला हा बॉक्स मिळून जाईल। त्यानंतर हे छोटे छोटे फ्रेग्रन्सवाले दिवे आहेत जे की 79 रुपीजला 5 प्रकार आहेत। रंगीबिरंगी वॅक्स आहे त्याच्यामध्ये। हे फ्रेग्रन्सवाले टी लाईट कॅन्डल सुद्धा आहेत। त्यानंतर ना आल्मंड ऑइलवरती यावरती भन्नाट सूट आहे। 72 रुपयाची आल्मंड ऑइलची बॉटल तुम्हाला इथे 56 रुपयाला भेटेल आणि त्याच्यासोबत ही जी छोटी बॉटल आहे ना ती सुद्धा फ्री आहे। मोठी बॉटल काचेची आहे, छोटीवाली प्लास्टिकची आहे। अगरबत्त्यांवरती भरपूर अशी सूट भेटेल आणि त्यानंतर ना छान छान फ्रेग्रन्सच्या अगरबत्त्या आहेत आणि ना बाय वन गेट वनच्या सुद्धा अगरबत्त्या आहेत बऱ्याच साऱ्या। हे जे धूप आपण घरी वापरतो ना त्याच्यावरती सुद्धा ऑफर आहे, बाय वन गेट वन आहे। त्यानंतर वाती म्हणा किंवा छोट्या छोट्या ज्या आपण गोल वाती बनवलेल्या असतात ना त्या वाती, कापूर ह्यांचे बरेच सारे प्रकार तुम्हाला इथे पाहायला भेटतील आणि हे सगळं तुम्हाला बाय वन गेट वन आणि ऑफरमध्ये मिळून जाईल। आता दिवाळी म्हटले की मोती साबण हा आलाच आणि मोती साबणासोबतच ना आपल्याला बाकीचे सोप सुद्धा घ्यायचे असतात। चंदनाचे वेगवेगळ्या प्रकारचे साबण घ्यायचे असतात, ती सुद्धा इथे ऑफरमध्ये आहे। त्याचबरोबर आपलं प्रवीणचं उठणं आहे।
30 रुपयाचं उठणं ना 24 रुपयाला आहे आणि इथे ना मोती साबणाचे तुम्हाला दोन्हीही प्रकार मिळून जातील। चंदनाचा मोती साबण आणि गुलाबाचा मोती साबण दोन्हीही आहेत। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना मोती साबणाबरोबरच तुम्हाला बाकीचे चंदनाचे साबण सुद्धा पाहायला भेटतील वेगवेगळ्या कंपनीचे। मला ना हा वाला साबण एक खूप आवडला, मी घेतलाय तो स्वतःसाठी, आता बघू कसा आहे। त्यानंतर ना आपण या गिफ्ट सेक्शनमध्ये येतो। हे ना 599 पासून गिफ्ट सुरू होतात। ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काय काय पाहायला भेटेल, जसे की डिनर सेट वगैरे आहेत, क्रॉकरी सेट आहे, सगळे कपडे म्हणा, इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, किंवा जे आपण कुकर मिक्सर वगैरे ह्या सगळ्यावरती अगदी भरघोस अशी ऑफर सुरू आहे सध्या डीमार्टमध्ये। हे जे हँगिंगवाला कॅन्डल होल्डर दिसतंय ना ते फक्त 149 रुपीजला आहे। त्यानंतर हे अशा पद्धतीचे मस्त असं डायमंड वगैरे लावलेले कॅन्डल होल्डर सुद्धा अगदी छान छान रेटमध्ये आणि वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत। आता हे झालं कॅन्डल होल्डर वगैरे। त्याचबरोबर ना घराला लावायची तोरणं वगैरे, शुभलाभ, छान छान छोट्याशा रेडीमेड रांगोळी वगैरे, हे सगळं तुम्हाला ना इथे 30, 40, 50च्या रेंजमध्ये मिळून जाईल। तोरणं अगदी 99 रुपीजपासून ते 229 रुपीजपर्यंत वेगवेगळ्या व्हरायटीच्या आहेत। तुम्हाला जर दिवाळी शॉपिंग जर बजेटमध्ये करायचे असेल, घराच्या सजावटीसाठी छान छान वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या असतील आणि छान छान असे दिवे वगैरे घ्यायचे असतील ना, डेफिनेटली एकदा तुम्ही डीमार्टला नक्कीच व्हिजिट करा। खूप कमी रेटमध्ये खूप छान छान गोष्टी तुम्ही इथून नक्कीच घेऊ शकता। चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा। पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।